नमस्कार मंडळी, रामराम. तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेलो आहे श्री जकोई भवानी माता हे नवीनतम बांधलेले मंदिर पाहण्यासाठी. ह्या व्हिडिओमध्ये ड्रोन मार्फत मंदिराचे ड्रोन शूट केलेले आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री जकोई भवानी माता मंदिर मौजे मराठवाडी आंबरुकरवाडी. अनेक भागातून या मंदिरामध्ये अनेक भाविक लोक मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी दर्शन घेण्यासाठी येत असतात. हे मंदिर जर तुम्हाला पाहायचं असेल तर ढेबेळेमधून फक्त 2.5 किलोमीटर हे अंतर आहे. निसर्गरम्य वातावरण ह्या मंदिराच्या अवतीभोवती नैसर्गिकरित्या निर्माण झालेलं आहे. ह्या मंदिराच्या आजूबाजूला निसर्गरम्य असे वातावरण आहे. त्यात निसर्गाच्या सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी पवनचक्क्य आहेत. आई जकोई आणि आई भवानी माता या स्वयंभू मूर्ती आहेत. लोकांची अशी धारणा आहे की ही देवी नवस केल्यानंतर पावते.